म्हापशा अर्बन बँकेच्या परिस्थितीक सर्गेस्त मनोहर पर्रीकार जबाबदार असो दावो रमाकांत खलपान केला। सांखळे जाल्ल्या काँग्रेसीच्या जाहीर सभेत उत्तर गोयचे काँग्रेसीचे उमेदवार रमाकांत खलपान आपले वयले आरोप भायर आयले। खलप किसी से डरने वाला नहीं अशें म्हणीत मुख्यमंत्र्याच्या आव्हानाक खलपाची जाप। म्हापशा अर्बन बँकेच्या परिस्थितीक सर्गेस्त मनोहर पर्रीकार जबाबदार असो दावो रमाकांत खलपान केलो। सांखळे जाल्ल्या काँग्रेसीच्या जाहीर सभेत खलपान म्हापशा अर्बन बँकेच्या आरोपांचेर जाप दिली। मनोहर पर्रीकाराच्या सांगण्याचेर आपणे राजीनामो दिले उपरांत सर्गेस्त मनोहर पर्रीकारान ही बँक 5 वर्सां चलयली। त्या उपरांत म्हापशा अर्बन बँक लुकसाणीत गेल्ल्याचे उत्तर गोंय काँग्रेसीचे उमेदवार रमाकांत खलपाचे म्हणणे। मुख्यमंत्र्यान म्हापशा अर्बन बँकेच्या स्कॅमाच्यो फायली उघडपाच्या आव्हानाक खलप किसी को डरने वाला नहीं है अशी ताणी जाप दिली। सगळ्या डायरेक्टरांनी आमची रेजिस्ट्रेशन्स तयार केली आणि त्याच्या हातान दुसरे जाती बँकेच्या बँक काढून दिली का 5 वर्षां मनोहर पर्रीकारान बँक चलयली। तुमकां जर दिसता हाच्या संदर्भातलो एक व्हिडिओ काल परवा एका वार्ताहरामध्ये घेतली तो तुम्ही पळयात। 5 वर्षांत जी बँकेची परिस्थिती झाली ती आकडेवारी आरोप केल्याबरोबर ह्या सगळ्या भाजपच्या नेत्यांक जाहीर आव्हान दिले हांवें, लिपून आरोप करू नकात रे बापालो, सामने आओ, खुल्या व्यासपीठाचेर ह्या कॅमेराच्या समोर तुमच्या सगळ्यांच्या समोर आम्ही खुली चर्चा करूया, आरोपाची जंत्री काढीत राहावत। खलप किसी को डरने वाला नहीं है आणि आजही मुख्यमंत्र्यांनी ऐकले माझे भाषण। चलो कसल्यो फायली उघडपाच्यो आसा त्यो उघड। 25 वर्षांच्या आधीपासून तुमच्या बीजेपी गोव्यात उभो करणारो सगळ्या माझ्या मित्रांपैकी आता जो उल्लेख केलो त्यातला हा मनीस सांगचे पडटा या प्रत्येकाक ह्या काँग्रेस ह्या भाजपा मधल्या अगदी आमचो नायक श्रीपाद नाईक यांच्या सकट श्रीपाद जो पहिले फावट जो आमदार झाला मडकई मतदारसंघातल्या बरोबर त्या मडकई मतदारसंघात लालकृष्ण अडवाणी बरोबर उभं राहून एका निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणारा रमाकांत खलप साथी असा तुका माझ्या नावात बोलत होती। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।